हॅलो नमस्कार, एपिक फ्लेवरचं स्वागत. आज आम्ही बटाट्याने पियावाची उकर कशी करची म्हण पळया. त्या उकरी पापडा वट खाल्ल्यार भारी रुची जाता आणि त्याची काही ती काही जेवण त्यांना रुची जाता. एक व्हड बटाटा आणि एक मीडियम साईजाची पियाव कांदवारा आणि 3 जेवण 4 तर्नी मिरसांग दवरा. बटाट्याच्या कड्डीच्या कट करा आणि पियाव स्लाइस करून दवरात. एक अर्ध चमचा तितले सासाम घेऊन दवरा आणि एक कायलेन तो 1 टेबल स्पून तितले तेल घालून सना उज्जर मून कराते आणि ताका सासाम घाला. सासाम घालून चिके होऊन गेल म्हणटाना ताका हिंगा पेटी 1 चिमटी घालून सोडाते. मागीर तर्नी मिरसांग अर्द कट करून घालाले घालाते. ताका पियावय घालून 1 मिनिट ते भाजयात. मागीर ताका बटाटे घालून 1 मुक्काल चमचे तितले मीठ घालून मिक्स करून ताका 1 मुक्काल कप्पा तितले उद्दा घालून दांकून सिज्जा दवरा 15 मिनिटां. उद्दा आटले कुडले उक्कर कांड तग दवरा आणि सर्व करा. सित्रा वट्ट वाळा वट्ट